नमस्कार. मी श्री संस्थान कमलेश्वर महारुद्रचा अध्यक्ष श्री गुरुनाथ शंकर प्रभू आपणास सांगतो की आज महाशिवरात्रीनिमित्त श्री कमलेश्वर संस्थानच्या देवळामध्ये आज सकाळपासूनच लोकांची रिंग लागलेली आहे आणि जास्तीत जास्त लोक सगळे एक अभिषेक करून बसून अभिषेक करून जातात. त्याशिवाय दर्शनासाठी सुद्धा भरपूर लोकांची रांग लागलेली आहे आणि वार्षिक पद्धतीप्रमाणे आम्ही सगळं इकडे व्यवस्थित केलेलं आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी एक प्रोग्राम ठेवलेला आहे, नाटक दशावतारी नाटक. त्या दशावतारी नाटकाचा सगळ्या लोकांनी आस्वाद घ्यावा ही सगळ्यात नम्र विनंती. एवढे आयज हांव आमच्या श्री कमलेश्वर देवस्थानान आसा, देवालयान आसा. आयज सकाळच्यान जी रांग लागलेली आसा ती वर्णन करण्यासारखी आसा. खूब लोक येतात. खरें म्हणजे आयज महाशिवरात्रीचे म्हज्या समस्त कोरगांवकारांक, कोरगांवच्या लोकांक तशेंच पेडणेच्या सगळ्यांक आयज मनात पासून शुभेच्छा. आणि हे आमचें कमलेश्वर देवस्थान ह्याच्यात ही जी चालू आहा परंपरा ही खूब पयलीं पासून आसा आणि दिवसेंदिवस भावीक खूब व्हड्या आवडीने येतात आणि जास्तीत जास्त प्रेझेन्स लायतात. हे असेच जावचे आणि म्हाज्या हिशोबान हे देवस्थान कमिटीने बरेचसे कार्य केलेले आसा जेणे करून लोकांची ओढ पण जास्त. खरेंच सगळ्यांक धन्यवाद आणि देव.